गेलेल्या आहेत त्या. म्हणजे पाणी नदीचं पात्र असं राहिलंच नाही. 1-1 किलोमीटर जे नदीचं पात्र पहिलं 100 मीटरचं होतं ते नदीचं पात्र 1-1 किलोमीटरचं झालं. म्हणजे इतकं पाण्याचा फ्लो कुठनं सगळीकडनं पाण्याचाच फ्लो झाला. ढगफुटी कापून गेलं, पूर्ण खरडून गेले जमिनी 5-5, 10-10 फूट पिकासहित. हा त्याची पण एक सर्वे केला पाहिजे. हो, त्याचा वेगळा सर्वे करायला पाहिजे. कारण ह्या जमिनी आता नापीक झाल्या ना. कारण त्याच्यावर पुन्हा माती भरून पुन्हा कट टाकून पुन्हा त्याला सुपीक करावं लागतील तर त्या जमिनी पुढे येतील. त्याला नाही मदत केली तर 2-4 वर्ष ती पडीक राहणार जमिनी पुन्हा. असं राशन धान्य तेच कोणती जरा मीडियामधून येऊ द्या सगळं. हो, सुरू केलं भाऊ, सुरू केलं. त्या लोकांच्या अपेक्षा आपल्याकडूनच आहेत का? हो करतो. ओके ओके. कॅम्प वगैरे इकडून मेडिकल कॅम्प पण पाठवून देतो. हो, आहे ते सगळं. ती केली सोय सगळी आहे ना? आहे. ओके. हो भाऊ. ठीक आहे. ओके.